नमस्कार, कसे आहात सगळे? पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे पायल रेसिपीज मध्ये। तर आज आपण बघणार आहोत रक्षाबंधन स्पेशल अशी मोजक्या साहित्यात तयार होणारी बर्फी, म्हणजेच त्याला आपण पेढा सुद्धा म्हणू शकतो। चला तर मग बघूया। तर इथे मी अर्धा कप बेसन घेतलेला आहे, जवळपास 125 ग्रॅम। आता हे बेसन आपल्याला छान असं भाजून घ्यायचं आहे। चला तर ही प्रोसेस आपण कंप्लीट करून घेऊ। तर इथे आपण बेसन भाजण्यासाठी तेल आणि तूप दोघांचा वापर करणार आहोत। सुरुवातीला आपल्याला 4 चमचे तूप घ्यायचं आहे। नॉर्मल घरातला चमचा वापरला तरी चालेल। हा 1 टीस्पून असा मेजरमेंटचा चमचा आहे। तर इथे मी 4 चमचे तूप हे टाकून घेतलेला आहे। आता जेवढं आपण तूप वापरलेलं आहे तेवढंच आपल्याला तेल सुद्धा वापरायचं आहे। मोजून अगदी 4 चमचे। हे बघा, दोघांची क्वांटिटी सेम ठेवायची, म्हणजे तूपही जास्त लागणार नाही आणि आपण म्हणजे जे मिठाई म्हणा किंवा मग जी बर्फी म्हणा ती आपण तुपात केली नाहीये असंही होणार नाही, म्हणजे आपण दोघं इन्ग्रेडियंट इथे वापरणार आहोत। गॅसचा जो फ्लेम आहे तो आपल्याला अगदी लो ठेवायचा आहे। आता जे आपण बेसन घेतलेलं होतं ते आपल्याला यात टाकायचं आहे आणि हे छान असं आपल्याला भाजून घ्यायचं आहे। गॅसचा फ्लेम अजिबात हाय ठेवायचा नाही, लो फ्लेमवरच हे आपल्याला काम करायचं आहे। आजची जी आपली रेसिपी आहे ती खूप छान आहे आणि अगदी मोजक्या साहित्यात पटकन घरीही तयार होते। बाहेरून काहीच असं आपल्याला आणायची गरज नाही। तर ही रेसिपी तुम्ही पण घरी ट्राय करून बघा आणि कशी वाटली ते मला कमेंटमध्ये कळवा। आणि आवडले तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा। आणि हो, त्याचबरोबर माझं एक दुसरं चॅनल सुद्धा आहे ब्लॉगचं। तर त्या चॅनलमध्ये मी खूप छान छान असे व्हिडिओ टाकलेले आहेत आणि अजून टाकणार सुद्धा आहे, माझे आणि माझ्या मुलीचे। तर त्या चॅनलची जी लिंक आहे ती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तिथे जाऊन तुम्ही ते चॅनल सुद्धा बघू शकता। आणि तुम्हाला तिथले व्हिडिओ आवडले तर चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा। तर बघा, इथे आता हे जे बेसन पीठ आहे हे छान असं इथे भाजायला सुरुवात झालेली आहे आणि याचा सुगंध येतोय। आता हे कंटिन्युअसली आपल्याला अशाच प्रकारे हलवत छान असं भाजून घ्यायचं आहे। तर बघा, अगदी 4-5 मिनिटातच जे बेसन आहे हे छान असं भाजलं जातं। तुम्ही बघू शकता हे असं फुलतंय थोडं थोडं, म्हणजे हे बेसन आपलं छान असं भाजलेलं आहे। हे आपल्याला अशा प्रकारे कंटिन्युअसली हलवत राहायचं आहे। आता आपल्याला गॅस हा बंद करायचा आहे, पण आता हे जे बेसन आहे हे खूप गरम आहे, म्हणून आपल्याला हे थोडं हलवत राहायचं आहे जोपर्यंत हे अगदी थोडंसं गार होत नाही। तर बघा, तुम्हाला फरक जाणवत असेल, हे थोडंसं आता गार झालेलं आहे। आता हे आपण बाजूला ठेवून घेऊ आणि याच्या पुढची प्रोसेस करू। तर व्हिडिओ खूप छान आहे, पूर्ण बघा, स्किप करू नका, तुम्हालाही नक्की आवडेल। आता आपल्याला बनवायचा आहे साखरेचा पाक। तर जेवढं आपण बेसन पीठ घेतलेलं होतं त्याच्या हाफ कप मी इथे साखर घेतलेली आहे। तर बघा, मी इथे 1/4 कप एवढी साखर घेतलेली आहे, जवळपास 60 ग्रॅम। आता ही आपण टाकून घेऊ आणि जेवढी साखर घेतलेली आहे त्याच्या अर्ध आपल्याला पाणी वापरायचं आहे। हे बघा, आता याचा आपल्याला छान असा पाक तयार करून घ्यायचा आहे। कितपत घट्ट किंवा कितपत पातळ ठेवायचं आहे ते मी तुम्हाला पुढे सांगते। आता साखर छान अशी आपण मेल्ट करून घेऊ सुरुवातीला। तर बघा, इथे साखर ही छान अशी मेल्ट झालेली आहे। आता आपल्याला थोडा वेळ हे छान असं शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे याचा आपल्याला पाक तयार करायचा आहे। तर आता तो आपण तयार करून घेऊ। आणि हो, विसरू नका बरं का, माझं एक ब्लॉगचं चॅनल सुद्धा आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे। तर तुम्ही तिथे जाऊन आमचे ब्लॉगचे व्हिडिओ नक्की बघा, तुम्हाला नक्कीच आवडतील, मला खात्री आहे। आणि आवडल्यास मला नक्की कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या त्या पण। तर बघा, आता आपण पाक चेक करून घेऊ। थोडासा पाक आपल्याला चमच्यावर घ्यायचा आहे। आता मी सध्या गॅस बंद करून घेते चेक करताना, नाहीतर मग त्याला आपण हलवत नाही तर तो खाली लागू शकतो, म्हणून मी इथे गॅस बंद करून घेतलेला आहे। आणि आता आपण चेक करून घेऊ। अगदी थोडा वेळ थांबायचं आणि पाक आपल्याला चेक करून घ्यायचा आहे। हे बघा, इथे छान असा एकतारी पाक आपला तयार झालेला आहे।
हे बघा, हे बघा छान आपला पाक इथे रेडी झालेला आहे। एकतारी असाच आपल्याला हवा आहे। आता मी गॅस आधीच बंद करून घेतलेला आहे। पाक आपला रेडी आहे। तुम्ही पण ही प्रोसेस करताना गॅस बंद करून घ्या, म्हणजे धावपळ होत नाही। म्हणजे हलवायला आपण एकटंच असतो प्रत्येक प्रोसेस करण्यासाठी। आता गॅस बंद करून जे आपण बेसन छान असं भाजून घेतलेलं होतं ते मी या पाकामध्ये टाकते। आता हे टाकून झालेलं आहे। मी आता इथे गॅस लावून घेते, म्हणजेच इंडक्शन। आता ही आपल्याला गॅसचा फ्लेम लोच ठेवायचा आहे आणि हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे। तर हे बघा, अशा प्रकारे हे आपल्याला छान असं दाबून दाबून मिक्स करायचं आहे, म्हणजे दोघं इन्ग्रेडियंट जे आहेत ते छान असे मिक्स होतील। आता याचा छान असा घट्टसर गोळा जोपर्यंत होत नाही एकजीव, तोपर्यंत आपल्याला हे छान असं हलवत राहायचं आहे आणि गॅसचा फ्लेम अगदी लो ठेवायचा आहे। तर बघा, हे छान असं एकजीव झालेलं आहे आणि हे रेडी पण झालेलं आहे। तुम्ही बघू शकता, याला तूप किंवा तेल जे आपण वापरलेलं आहे ते वेगळं व्हायला सुरुवात झालेली आहे, म्हणजे हे अगदी आता परफेक्ट इथे झालेलं आहे। आता यामध्ये आपण इलायचीचे दाणे टाकून घेऊ। थोडेसे इलायचीचे दाणे घेतलेले आहेत मी इथे कुटून। हे मिक्स करू आणि गॅसचा फ्लेम बंद करून घेऊ। तर इथे मी गॅस बंद करून हे छान असं मिक्स करून घेतलेलं आहे। आता हे आपण एका ताटात किंवा पेपरवर काढून घेऊ। तर इथे मी एका प्लास्टिकच्या पेपरवर हे ओतून घेतलेलं आहे। आता याला आपल्याला छान असं स्प्रेड करायचं आहे। आपल्याला जर का याच्या छान अशा बर्फी तयार करायच्या असतील तर आपण एखाद्या टीनमध्ये हे सेट करू शकतो आणि बर्फीच्या आकारात याचे तुकडे तयार करू शकतो, किंवा मग पेढे करायचे असतील तर थोडा थोडा पार्ट काढून आपण याचे गोल गोल पेढे सुद्धा तयार करू शकतो। आता मी इथे हे छान असं पसरवून घेतलेलं आहे आणि खाली थोडं तूप लावून घेतलेलं होतं। आता यावर आपल्याला जे ड्रायफ्रूट्स आवडतात ते आपण टाकू शकतो, किंवा नाही टाकले तरी चालतील। तर इथे मी रोल बनवणार आहे, त्यासाठी अशा प्रकारे आपल्याला करून घ्यायचं आहे। मी इथे थोडे बदामाचे तुकडे टाकून घेतलेले आहेत। आता आपल्याला याचा रोल करायचा आहे, म्हणून हे मी एका पॉलिथिनवर टाकलेलं होतं। आता अशा प्रकारे आपल्याला याला गुंडाळत जायचं आहे आणि जेव्हा आपण रोल करतो तेव्हा अगदी टाईट रोल करायचा आहे आपल्याला। ही जी पॉलिथिन आहे ही वरती उचलून घ्यायची आणि अशा प्रकारे रोल करत जायचं। फक्त ही जी प्रोसेस आहे ही पटापट करायची। हे जर का थोडं जास्त थंड झालं तर प्रॉब्लेम येऊ शकतो। तर इथे छान असा टाईट रोल झालेला आहे। आता याच पॉलिथिनने मी याला छान असं रॅप करून घेते। तर इथे छान असा रोल करून झालेला आहे। आता अगदी 10 ते 15 मिनिटासाठी हा रोल आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायचा आहे। तर इथे जास्त वेळ मी हे फ्रीजमध्ये ठेवलेलं नाहीये, 5-7 मिनिटं झालेले आहेत। हे जास्त पण कडक व्हायला नको, नाहीतर याचे जे स्लाइस आहेत ते होणार नाही, म्हणून मी याला बाहेर काढून घेतलेला आहे। तर बघा, हा छान असा बाहेर निघालेला आहे आणि सेटही झालेला आहे। आता आपण याला कट करून घेऊ। आता रोल कट करायच्या आधी मी इथे चांदीचं वर्क घेतलेलं आहे, हे आपण यावर लावून घेऊ। लावलं नाही लावलं तरी काही हरकत नाही, फक्त दिसायला छान दिसेल, अदरवाईज याची टेस्ट अशीही खूप छान लागते। आता आपण कट करून घेऊ आणि सुरी वापरताना आपल्याला अगदी आरामात यूज करायची आहे। तर बघा, अगदी मस्त मार्केट सारखं याला लुक आलेला आहे। असेच आपण सर्व स्लाइस हे कट करून घेऊ। तर इथे आपली मस्त अशी रक्षाबंधन स्पेशल मिठाई ही खाण्यासाठी तयार आहे। खूप टेस्टी लागते, अगदी मोजक्या साहित्यांमध्ये घरी तयार होते। बघा, याचा टेक्स्चर तुम्ही बघू शकता, खूप छान झालेला आहे आणि मध्ये जे आपण बदामाचे काप टाकलेले होते तेही छान असे सेट झालेले आहेत। तर अशा प्रकारे तुम्ही पण घरच्या घरी रक्षाबंधनसाठी मिठाई तयार करू शकता।
आणि तुम्हाला आवडली तर मला कमेंटमध्ये नक्की कळवा. चला तर मग आपण भेटू अशाच एका छानशा रेसिपी सोबत नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपली आणि आपल्या प्रियजनांची काळजी घ्या आणि जाता जाता सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर जे माझं ब्लॉगचं चॅनल आहे त्यालाही पटकन सबस्क्राईब करून घ्या. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये दिलेली आहे. टेक केअर. बाय बाय.